Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Salary Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. Salary level is 39.51. It's totally full. Percentage म्हणजे किती full झालं तो? 100%. Your Tillari is 77%. Tillari we have got 107. It is 77% full. त्याचे उदक सोडलं असतं. Salauliचे उदक सॉरी जे इवन Salauliचे उदक ते ऑटोमॅटिक ओव्हरफ्लो जाता आणि Tillariचे जाल्ले आसा. देन कम्स युअर बाकीचे डॅम्स आसा पळय फॉर एग्जांपल अंजुना इज 30%. युअर आमठाणे इज 70%. सो बाकीचे डॅम्स अजून भरपाचे उरल्यात. ओनली दीस टू डॅम्स Tillari and Salaulim. दे आर फुल. अंजुना कमी बोललोय. Anjuna has an Ilfa by C chief engineer normally because he has got vast experience in this. So normally it gets filled in August. तिळारीचे सुट्टा पण डेंजर काय ना तसे. No. So there is some system, no? Normally, जो त्यांना क्रश लेवल पाणी पावता, we give an indication to the people that is getting filled up. A warning level. Some siren, Something like that. Sir, and notification is given to the collector and everybody. आता आम्ही सगळ्या लोकांना अवेअर केला. पण डॅम फुल जाऊन आणि 30% भरपाची असेल. आता ते जे रेग्युलर मॉनिटरिंग चालू आहे, मिनिस्टरचे आमचे सगळं मॉनिटरिंग चालू असतं आणि महाराष्ट्राचे आम्ही कॉर्डिनेटर असतो. जो त्यांना हेवी पाऊस पाणी सोडटा इन केस ऑफ इमर्जन्सी आम्ही ॲडव्हान्स इंटिमेशन घेतले आणि लोकांना इव्हॅक्युएशन करपाची प्रोसिजर. मजगती कर्नाटकाच्या काळी न्हंयवेल्या कद्रा धरणान उदक वाडिल्ल्यान धरणाची 4 दारां उगडिल्या. न्हंयच्या कांठार आशिल्ल्या गांवकारांक सादुरतायेची शिटकावणी दिल्या. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट.